डाळ आता थंड झाली आहे. आता मी पिशवीतून दळायला देते चक्कीवर. आता हे मी चक्कीवर दळायला घेऊन जाते आणि दळून आणल्यावर तुम्हाला बनवताना दाखवेन. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हे चकलीच्या भाजणीचं पीठ, तांदूळ, पोहे, चण्याची डाळ आणि मूग डाळ असं हे भाजून चक्कीवर टाकलेलं. आणि चण्याची डाळ 1 किलो भाजून चक्कीवर दळायला दिलेली. रात्री दळायला दिले, त्यांनी सकाळी 10 वाजता मला पिशव्या दिले मला दळण आणून. आता आपलं तयार आहे पीठ. आता आपण या पिठाचं आहे ना कधी पण आपण डिश बनवू शकतो फराळाचं. आणि हा जर पीठ बघायचा असेल कसा बनवलाय तर हा पार्ट 2 आहे दिवाळी प्रिपरेशनचा. म्हणजे दिवाळीची तयारी हा दुसरा व्हिडिओ आहे. ह्याच्या अगोदर पहिला व्हिडिओ गेला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हे कसं बनवलंय ते भाजणी. मग आता तू काय बनवणार आहेस ह्याच्यातून? आता हे मी पीठ तयार दाखवलंय ना. आता मी पहिला आहे ना जे दिवाळीला पहिली सुरुवात कशी करायची, आपल्या घरामध्ये तयारी काय पाहिजे ते त्याचे मी पहिले व्हिडिओ बनवणार आहे. आता हे भाजणीचं आणि पिठाचं तयारी झालेली आहे. आपल्याला साट्याच्या करंज्या बनवायच्या, त्याला साटा लागतो. खाज्या बनवायला लागतो, त्याला साटा लागतो. असे आपल्याला काय पण नमकीन बनवायची असेल त्याला पण साटा लागतो. नमकीन आपल्याला शंकरपाळ्या जर साट्याचे पाहिजे असेल ना तरी पण त्याला साटा लागतो. मग आपल्याला मैदा घ्यायची गरज नाही, कॉर्नफ्लॉवर घ्यायची गरज नाही. ते मी तुम्हाला पहिले साट्याचे तांदूळ दाखवते. 3 दिवस भिजायला ठेवलेले आणि आज 3रा दिवस आहे. आज तुम्हाला मी तांदळाचा साठा बनवून दाखवते. आणि तुम्ही विचाराल की दिल कुठे आहे? दिसली तुम्हाला दिल. आणि इकडे ह्या बसल्यात, ह्यांना पण तुम्ही ओळखतच असाल. इकडे दिल बसली. आता मी पहिले तुम्हाला तांदूळ दाखवते. 3 दिवस भिजत ठेवलेले. आणि 3 दिवस भिजत ठेवलेले पण असे नाही की एकदा पाणी टाकून ठेवलं 3 दिवस. 3 दिवस आहे ना मी 2-2 वेळा पाणी काढून टाकलं. म्हणजे सकाळी भिजत टाकले, दुपारी पाणी काढून टाकलं, रात्री पाणी काढून टाकलं, दुसरं भरलं. दुसऱ्या दिवशी पण मी 2 वेळा. कारण काय माहितीये तेच पाणी ठेवलं की ते तांदूळ आहे ना आंबट होतात, आंबट वास येतो त्याला आणि तांदूळ खराब होतात. आणि आपण नेहमीच्या नेहमी पाणी बदलत राहिलो ना की तांदूळ ते चांगले राहतात. असे मी 3 दिवस आहे ना 2-2 वेळा पाणी त्याचं काढून दुसरं भरून असे मी ठेवलेले. तुम्हाला आता मी तांदूळ दाखवते आणि मी धुतले कसे ते पण तुम्हाला कसे वाटलं दाखवते. आणि हे जे दिवाळीचे जे सिरीज आहे तुम्ही पहिल्या व्हिडिओ पासून जर बघाल ना तर तुम्हाला समजेल. परत दुसऱ्या व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट बघत असाल तर पहिला व्हिडिओ बघा, मग हा दुसरा व्हिडिओ नंतर बघा. म्हणजे तेव्हा समजेल की तुम्हाला हे कसं आम्ही बनवलंय. आता हे जे बनवलंयस मम्मी तू ते हेच एवढं दाखवणार की अजून काय काय वेगळं दाखवणार आहेस? अजून काय काय दाखवणार म्हणजे आपल्याला दिवाळीसाठी आता काय काय तयारी करायची. आपल्या घरात तयारी असेल तर आपण पटकन करू शकतो ना. आपण कुठे बाहेर कामाला गेलो, आपल्या जॉबला जात असाल तर तुम्ही पहिलं ही तयारी करून ठेवू शकता. नंतर दिवाळीच्या 2 दिवस पहिला आहे ना तुम्ही फराळाचं करू शकता. म्हणजे तुम्ही 1 दिवस आहे ना सुट्टी असेल तर तुम्हाला तसे प्रकार तुम्हाला मी करायचे दाखवते. थोडीशी साखर, पिठी साखर बनवून ठेवायची, मिरचीची पावडर करून दाखवायची, करंजीचं सारण बनवून ठेवायचं. असे प्रकार आहेत ना मी तुम्हाला दाखवणार आहे. पिठी साखर सुद्धा मी थोडीशी करून दाखवणार आहे. हे तांदूळ बघा 3 दिवस झाले भिजत ठेवलेले आहेत. आणि रोजच्या रोज आहे ना 2 वेळा असं हलवून पाणी काढायचं. असे हलवायचे तांदूळ हाताने आणि त्याचं वरचं पाणी काढून टाकायचं. परत 2-3 वेळा पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून परत चांगलं पाणी भरून ठेवायचं. आणि आपण हे 3 दिवस एकाच पाण्यामध्ये ठेवलात ना तर तांदूळ खराब होऊन जाणार. असे हलवून आहे ना स्वच्छ, असे हलवून स्वच्छ धुवायचे. 3-4 वेळा धुतले ना की त्याला आंबट वास येतो. तुम्हाला वाटेल त्या तांदूळ खराब झाले, पण आंबट वास येत असला ना तरी पण स्वच्छ धुतल्यानंतर वास त्याचा जातो. हे तुम्हाला मी आता शेवट दाखवते. हा माझा 3रा दिवस आहे तेव्हा दाखवते. पण मी आता जे करते ना असंच करायचं. रोज 2 दिवस आहे ना 2 वेळा पाणी काढायचं. दिवसातून 2 वेळा पाणी काढलं की तांदूळ स्वच्छ होतात आणि खराब पण होत नाही. म्हणजे हे भात पाण्यात ठेवून तुझा 3रा दिवस आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्ही 2 वेळा पाणी रिप्लेस केला, दुसऱ्या दिवशी 2 वेळा रिप्लेस केला, तिसऱ्या वेळी 2 वेळा रिप्लेस केला. तो पण असं हलवून करायचा असं. आता मी याचा पीठ साठा बनवणार आहे. आता मी पूर्ण पाणी काढून टाकते. आता हे तांदूळ आहे ना चालणीत काढायचे म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नाही राहायला पाहिजे थोडा पण.
नंतर ते आपल्याला पंख्याखाली थोडेसे सुकायला टाकायचे. म्हणजे जास्त सुकवायचे नाही, फक्त तांदळाचं वरचं पाणी गेला पाहिजे एवढे सुकवायचे. आणि लगेच मिक्सरला लावायचे. मी तुम्हाला दाखवते. असं पाणी आहे ना पूर्ण काढून टाकायचं. वर्षी जसं आम्ही दिवाळीचे फराळ बनवतोय तसं गेल्या वर्षी पण आम्ही दिवाळीचे फराळ बनवले होते. त्याचे पण पूर्ण रेसिपी आम्ही दाखवलेत. तर ते रेसिपीचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली बॉक्समध्ये भेटतील. तेही तुम्ही ओपन करून पहा की तेव्हा आम्ही कोणकोणते रेसिपी बनवलेले दिवाळीच्या वेळी आणि आता आम्ही कोणकोणते बनवतोय. तांदूळ आहेत ना चाळणी ठेवलेले, थोडे कपड्यावर आहे ना वाळत ठेवायचे, सुकायला ठेवायचे. असे कपड्यावर सुकायला ठेवायचे पातळ. आणि 2 मिनिटासाठी आहे ना पंखा लावायचा. आणि आपल्याला जास्त सुकवायचे नाही, हे फक्त आहे ना तांदळावरचं पाणी कमी झाला पाहिजे. तांदूळ थोडे सुकलेत बघा, पाणी मुरलंय थोडा. आता मी हा टोप घेतलाय आणि टोपाला आहे ना ओढणी बांधते. हे पीठ आहे ना ओढणीने घ्यायचं, चाळण नाही घ्यायची. ओढणी पहिली बांधून घ्यायची, त्याला गाठ मारून. आता मी मिक्सरला लावणार आहे ना पीठ, त्याच्यावर ओतणार आणि असं चालणार. आता तांदूळ बघा थोडे वाढले. आता मी हे थोडे थोडे घेऊन मिक्सरला लावते. हे असं एका बाजूने आहे ना ओढणी जाम पकडून घ्यायची आणि वर हे तांदूळ असे पीठ चालून घ्यायचं. आणि या पिठाला आहे ना साठ्याचं पीठ असं बनवायचं, त्याला ओढणीच घ्यायची, चाळण वगैरे नाही घ्यायची बारकी, कारण ते मऊ मऊ पीठ येतो. मग हे वरती बघा ओढणीवर रव्यासारखा पीठ येतो. आपण चालणीने चालला ना तर हे सगळं पडणार चालणीने, बारीक मऊ पीठ नाही येणार. म्हणून आपण ओढणी घ्यायची आणि ओढणीने चालायचं. हे जर जाड जाड राहिलंय ना हे परत दळायचं. आता तुम्हाला मी पीठ दाखवते टोपात पडलेलं. हे बघा पीठ एकदम मऊ मऊ, एकदम कॉर्नफ्लॉवर सारखं. आणि तांदूळ आहे ना जास्त सुकवायचे नाही. तर मी थोडा 2 मिनिटासाठीच पंख्याखाली ठेवलेलं. आणि ओलेच तांदूळ आहेत बघा, असे ओले तांदूळच असे दळून मिक्सरला असं बारीक ओढणीने पीठ पाडायचं. आता मी हे सगळं पीठ पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता थोडा पंख्याखाली उघडा ठेवला ना पीठ की वास जाईल त्याचा. साठ्याचं पीठ तयार करताना अशी 2 माणसं घ्यायची, एक कोणतरी हाताखाली घ्यायचं आणि असं ओढणी पकडायला लागते. ओढणी घसरते ना. आता तुम्हाला चालणीने चालायचं, पण चालणीने चालू नाही ना मऊ पीठ येत नाही. चालणीने चालला तर हा पण रवा पण सगळा गल्ला असता त्याच्यामध्ये, चालणीने आला असता. हा पीठ बघा रव्यासारखा वरती राहिलाय. आता चालन आपण चालणीने चालला असता तर हा पण पीठ चालणीमधून बाहेर आला असता. आता ओढणीने आपण करतोय ना म्हणून हे पीठ जाडा रव्यासारखं आलंय. हे आता पीठ आहे ना परत आपण मिक्सरला लावायचं. साठ्याचं पीठ आपलं मस्त छान झालंय, एकदम रेडी झालंय. हे बघा एकदम मऊ मऊ झालंय, एकदम मऊ झालंय. आता हे पीठ आहे ना थोडं पंख्याखाली सुकवून ठेवायचं, कारण पहिले तांदूळ सुकवायचे नसतात. आता हे पीठ आपण 2-3 दिवस आपलं सुकवलं ना पंख्याखाली पातळ करून ताटामध्ये तरी चालेल. आता हे साठ्याचं पीठ आपल्याला साठ्याचे करंजे खाण्यासाठी आपण कशासाठी पण ज्या गोष्टीला आपण साठा वापरतो ना, साठ्यासाठी मैदा वापरतो, कॉर्नफ्लॉवर वापरतो, तांदळाचं पीठ, ते न वापरता ना हे पीठ वापरायचं, छान होतं. असं तुम्ही पण बनवा साठ्याचं पीठ. आता मी पिठी साखर नाही आणलेली आहे, मी जाडी साखर आहे ना, या जाडी साखरेची मी पिठी साखर बनवणार आहे. मिक्सरला लावून त्याची पावडर करून घेणार आहे आणि ती डब्यात भरून ठेवणार. जेव्हा पाहिजे तेव्हा मी ती वापरणार आहे. पिठी साखरेसारखी. किती साखर? 1 किलो? 1 किलो साखर आहे. ती साखर अशी मिक्सरला लावून घ्यायची बारीक करून. चाळायची पण गरज नाही, पण मी चाळून घेते कारण मध्ये मध्ये जाड असते, ते चाळून घ्यायची आणि डब्यात भरून ठेवायची. म्हणजे आपल्याला कधी आहे ना अर्धी वाटी पिठी साखर पाहिजे असेल ना तर आपण ती पटकन चाळायची गरज नाही, चाळायची पण गरज नाही. काय नाही, एक आहे. हा, हे चालायची पण गरज नाही. ओरिजिनल पिठी साखर एकदम मस्त बघा.
आणि त्याच्यामध्ये गोळे नाही, काय नाही, कडक होणार नाही अशी पिठी साखर बनवून ठेवायची. ही थोडीशी साखर ठेवली आहे. ही कशासाठी, आता मी वेलचीची पावडर बनवते त्याच्यासाठी ही वेलचीमध्ये टाकायला. आता ही पिठी साखर आहे ना डब्यात भरून ठेवते आणि मी इकडे वेलची भाजते. किती वेलचीला किती साखर ठेवायची? जशी वेलची असेल तर म्हणजे वेलची वाटायला पाहिजे ना, त्याच्यामध्ये साखर टाकायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकदम वेलची बघा चांगली, एकदम जाडी जाडी दाणे भरलेले आहेत त्याच्यामध्ये. अशी वेलची आणायची मोठी. मी जेव्हा ही वेलची विकत आणली तेव्हा त्यांनी मला, विकणाऱ्यांनी मला 3 क्वालिटी दाखवल्या. त्यामध्ये ही सर्वात चांगली क्वालिटी होती. म्हणजे अजून 2 खालच्या क्वालिटी पण येतात. एकदम बारीक असतात, त्याच्यामध्ये दाणेच नसतात, काय पण नसतं त्याच्यात कधी कधी. पोकळ असतात ते. हा, आणि ही जरा वेगळी आहे. मी एक जायफळ घेतलंय त्याच्यामध्ये, हे जरा तुकडे करून घेते. तर जायफळ पण त्याच्यामध्ये भाजायला घ्यायचं. हे असे सगळे वस्तू आपण रेडी करून ठेवले ना की आपल्याला फराळ बनवायला उशीर नाही लागत. ते आपलं कसं माहिती आहे, पटकन करंजीचं सारण बनवलं की थोडंसं पीठ वाटीवर पीठ भिजवलं ना तरी पण आपले 10-12 करंज्या तरी होतात. असं पटापट करायचं. हे सर्व रेडी करून ठेवायचं आणि नंतर फराळ करायला घ्यायचा. आता माझी वेलची भाजून झाली ना की मी लगेच आता करंजीचं सारण बनवणार आहे. माझं करंजीचं सारण आहे ना भरपूर, माझं अर्धा किलोचं का 1 किलोचं गेलेलं आहे पहिलं. आता मी नवीन बनवणार आहे सारण. ते खोबऱ्याचं बनवणार, ड्रायफ्रूट खोबरं याचं बनवणार आहे. माझे भरपूर रेसिपी दिवाळीची आहे ना, भरपूर रेसिपी आलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. गॅस बंद केला आहे. वेलची बघा मस्त भाजली एकदम आणि फुलली आहे बघा किती, कारण ती ओरिजिनल आहे ना चांगली एकदम. अशी हिरवी वेलची आणायची बघून, त्याला सांगायची दुकानवाल्याला चांगली वेलची दे. अशी गरम भांड आहे ना, ते आपण असं जरा हलवत राहायचं. म्हणजे काय माहितीये, ती वरची साळ आहे ना कुरकुरीत होते आणि मग थंड झाल्यावर वाटायला पण चांगली साखरे बरोबर. वेलची फुगली आहे किती मस्त बघा. तुम्हाला आतमध्ये दाणे पण दाखवते भरलेले, पूर्ण भरलेली आहे वेलची बघा. आता हे ना साली सकट वाटून घ्यायची, पावडर करायची आणि आपण डब्यात भरून ठेवायची. आता ही जरा एकदा फिरवून घेते, त्याच्यानंतर साखर टाकते. आता मी एकदा फिरवून घेतली आहे. ही साखरेमध्ये आहे ना हे सगळी बारीक पावडर बनते, नाही तर अशीच आहे ना ह्याची पावडर बनत नाही. म्हणून त्याच्यासाठी साखर टाकायची. आणि आपली साखर जास्त टाकली ना वेलचीमध्ये तर आपल्या शिऱ्यामध्ये वगैरे सगळ्यामध्ये कशामध्ये पण वापरता ना, अर्धा चमचा 1 चमचा वापरू शकतो आपण. नाही तर अशीच पावडर म्हटली ना तर तुम्ही 1 पिंच म्हणजे असं 1 चिमटीभर अशी तुम्ही पावडर टाकाल. एवढे ते पावडरची, वेलची पावडरची पावर असते. वेलचीची पावडर बघा मस्त छान झाली आहे, एकदम मस्त झाली आहे. आता ही आहे ना अशी छोट्याशा बरणीमध्ये काढून ठेवायची भरून. वेलची वाटताना आहे ना वेलचीपेक्षा जास्त डबल टिबल साखर घ्यायची. म्हणजे कशी माहिती आहे, वेलची पावडर खराब होत नाही साखरेमध्ये असल्यावर. आणि भरणी भरून ठेवायची. तिला काय फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, कारण माझी आहे ना वरच्यावर पण राहते. अशी साखर फक्त जास्त पाहिजे त्याच्यामध्ये. आता आपण करंजीचं सारण बनवलं की नाही, मग त्याच्यामध्ये आपण 1 चमचा वापरू शकतो. अशी आता बनवून झाली आहे, झाकून ठेवायची. आता मी करंजीचं सारण भाजून घेते.